गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी भानुदास आपलं कॅटलिस्ट करिअर इन्स्टिट्यूटमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या नेहमीच्या द हिंदू, इंडियन एक्सप्रेस आणि लोकसत्ता या वर्तमानपत्राच्या विश्लेषण सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज 11 ऑक्टोबर 2024 आहे. आज आपण महत्त्वाच्या ज्या काही चालू घडामोडी आलेल्या आहेत त्यांच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की काल टाटा समूहाचे माजी अध्यक्ष रतन टाटा यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांना जे काही स्टेट फनरल त्यांचं मुंबईमध्ये झालं त्याच्याबद्दल ही न्यूज आहे. त्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न येणं काय अपेक्षित नाही. एक छोटीशी श्रद्धांजली कॅटलिस्ट करिअर इन्स्टिट्यूटकडून. इन्फॉर्मेशन ऑन CAA बेनिफिशरीज इज नॉट रेडिली अवेलेबल सेज MHA. आता बघा, तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपला जे काय सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट आहे, तो सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट ज्याला CAA म्हणून ओळखलं जातं, 2019ला झालेला कायदा आहे. पण लागू कधी झाला? 11 मार्च 2024ला लागू झाला. अगदी इलेक्शन आचारसंहिता तोंडावरच असताना या कायद्याची अंमलबजावणी केली. आता हे सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्टमध्ये होतं काय, तर जे 6 अल्पसंख्या आहेत, 6 धर्म जे आहेत, हिंदू, शीख, ख्रिश्चन, बुद्धिस्ट, जैन आणि पारशी या अल्पसंख्य समूहाला जर अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश या देशामध्ये काही छळ सहन करावा लागला तर हे कुठे येतात? भारतामध्ये येतात. मग भारतामध्ये स्थलांतर केलेल्या कधी 31 डिसेंबर 2014 पूर्वी स्थलांतर केलेल्या 31 डिसेंबर 2014 पूर्वी जर त्यांचं स्थलांतर भारतामध्ये झाले असेल तर त्यांना भारतीय नागरिकत्व प्रदान करण्याच्या तरतुदी 2019च्या कायद्याने केल्या, जो 11 मार्च 2024ला लागू झाला. आता हा कायदा केंद्र सरकारचा कायदा. ऑफकोर्स नागरिकत्व हा विषय आपल्या केंद्र सूचीमध्ये 17 क्रमांकावर येत होतो. मग ह्याच्याबद्दल काय RTI फाईल केला एका व्यक्तीनं की आजपर्यंत 11 मार्च 2024 पासून ज्यांना सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्टचा फायदा झाला आहे आणि त्यांना भारताचे नागरिकत्व मिळालेलं आहे, अशांची तुम्ही आम्हाला यादी द्या. तर आपलं गृह मंत्रालय जे की प्रचंड कार्यक्षमरित्या काम करत असतं, त्या गृह मंत्रालयाने सांगितलं की आमच्याकडे माहिती अवेलेबल नाही. आणि स्वतः द हिंदूनच फाईल केलेला आहे RTI की कोणाला फायदा झाला ते आम्हाला सांगा. ओनली रेडिली अवेलेबल इन्फॉर्मेशन मे बी प्रोव्हाइडेड. द रिप्लाय डेटेड October 3. ठीक आहे. RTI ॲक्ट आपला 2005चा, हे पण लक्षात ठेवा. सोपे प्रश्न असतात पण आपल्याकडनं चुकायची शक्यता असते. द RTI ॲप्लिकेशन सॉट टू नो द टोटल नंबर ऑफ ॲप्लिकेशन रिसिव्ड इंडियन सिटिझनशिप online.nic.in या नावाचं पोर्टल आहे. कधी 1-2 वेळा पोर्टल पण विचारलेले आहेत, आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. इंडिया कानून, ठीक आहे, या नावाचं पोर्टलवर PSI मुख्य परीक्षेला एकदा प्रश्न विचारला होता. सो अशा प्रकारे पोर्टलवर पण आपल्याला प्रश्न विचारू शकतात. आपण चर्चेमध्ये असणारे पोर्टल बघितले पाहिजे. त्यांनी काय सांगितलंय? अनदर RTI फाइल्ड ॲप्लिकेशन MHA हॅड सेड इट डिड नॉट हॅव द प्रोव्हिजन टू मेंटेन अ रेकॉर्ड ऑफ द नंबर ऑफ ॲप्लिकेशन रिसिव्ड. किती अर्ज आमच्याकडे आले याच्याबद्दल आमच्याकडे प्रोव्हिजन नाही रेकॉर्ड ठेवायची. बघा, एवढ्या आधुनिक जमान्यामध्ये सगळं काही संगणकीकरण झालेलं असताना मंत्रालय काय म्हणते की आमच्याकडे प्रोव्हिजनच नाही रेकॉर्ड ठेवायचं, त्यामुळे आम्ही अशा प्रकारचं काही रेकॉर्ड ठेवलेलं नाही. रिस्पॉन्डिंग टू अन RTI फाइल्ड बाय महाराष्ट्र रेसिडेंट अजय भोसले रिगार्डिंग द टोटल नंबर ऑफ CAA ॲप्लिकेशन द MHA हॅड सेड द रेकॉर्ड्स आर नॉट बिंग मेंटेन्ड ॲज डिझायर्ड बाय यू बिकॉज द सिटिझनशिप ॲक्ट 1955-2019 द रूल्स मेड डू नॉट हॅव द प्रोव्हिजन टू मेंटेन रेकॉर्ड्स ऑफ द सिटिझनशिप. तर रूल्समध्ये प्रोव्हिजनच नाही रेकॉर्ड मेंटेन करायची, हे कारण त्यांनी दिलेलं आहे. आता दुसरी एक गोष्ट झाली बघा महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाची. शिंदे गव्हर्नमेंट आज सेंटर्स टू रेज OBC नॉन क्रिमिलियर कोटा, जो की सध्या 8 लाख आहे, तो कोटा त्यांनी वाढवण्याची मागणी केलेली. नॉन क्रिमिलियर कोटा 2024 मध्ये वाढवण्याची मागणी केली. 15 लाख रुपये करा. सध्या किती आहे? 8 लाख रुपयाच्या अंडर ज्यांना उत्पन्न आहे त्यांच्या आणि त्यांच्या पाल्यांना काय मिळतो? नॉन क्रिमिलियरचं सर्टिफिकेट मिळतं. मात्र ते 15 लाख करा म्हणजे सगळेच त्याच्या अंडर येऊन जाऊ द्या. एक तर ह्याचे लय लोचे असतात की ह्याच्यामध्ये नोकरीचं इन्कम धरत नाहीत, शेतीचं इन्कम धरत नाहीत,
धरतात कशाचं तेच नेमकं कळत नाही. द डिसिजन केम अहेड ऑफ द असेंब्ली इलेक्शन विच आर एक्सपेक्टेड टू बी हेल्ड. आता पुढच्या वर्षीच्या ज्या विधानसभा पुढच्या महिन्याच्या ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्या डोळ्यापुढे ठेवून हा निर्णय किंवा ही मागणी केलेली आहे. अ ड्राफ्ट ऑफ ऑर्डिनन्स अकॉर्ड कॉन्स्टिट्यूशनल स्टॅटस टू महाराष्ट्र स्टेट शेड्यूल कास्ट कमिशन वाज ऑल्सो अप्रूव्ड इन द कॅबिनेट मीटिंग. महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्टसाठी काय एक कमिशन स्थापन केलं जाईल त्याच्यासाठी ड्राफ्ट पास केलेला आहे. द ऑर्डिनन्स विल बी tabled in the next session of the legislature, it said, adding that 27 posts were approved for the commission. आता बघा कॉन्स्टिट्यूशनल स्टेटस महाराष्ट्र स्टेट कॉन्स्टिट्यूशनल कास्ट कमिशन 27 पोस्ट्स काय त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत कमिशनसाठीच्या. सो ही एक महत्त्वाची बातमी आपल्याला. अदर डिसिजन द कॅबिनेट अप्रूव्ड अ प्रपोजल टू सेटअप वेलफेअर कॉर्पोरेशन फॉर जर्नलिस्ट अँड न्यूजपेपर वेंडर्स. ॲडिशनल फंड ऑफ 709 कोटी रुपये जर्नलिस्टसाठी आणि न्यूजपेपर वेंडरसाठी सुरू केलं आहे. आता ते आपण बघणार आहोत कारण ते मराठीमध्ये न्यूज खूप चांगली घेतलेली आहे त्यामुळे इथं बघण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे. आता बघा द मंथ ऑफ प्रेसिडेंट ऑफ इंडिया हायलाइट द इश्यू ऑफ कोर्ट डिलेज. मागच्या वर्षीच काय मागच्या महिन्यामध्ये आपल्या राष्ट्रपतीनं भाषण करताना जो काय न्याय देण्यामध्ये विलंब होतो तो न्याय देण्यामध्ये विलंब करणं म्हणजे काय न्याय नाकारण्यासारखंच आहे थोडक्यात. मग असं आपल्याकडे कोणकोणते कारणं आहेत ज्याच्यामुळं जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाईड असं म्हटलं जाऊ शकतं. भारताची ज्युडिशरी एवढ्या संत गतीनं का काम करते याच्याबद्दलही आपल्याला काय चर्चा करायची आहे. तर बघूयात. आता राष्ट्रपतींनी बोलताना राष्ट्रपतींनी याबद्दल चर्चा करताना काय म्हटलं होतं बघा. ब्लॅक कोट सिंड्रोम. ब्लॅक कोट सिंड्रोम भारतीयांना झालेला असतो. ब्लॅक कोट सिंड्रोम म्हणजे काय की आपल्याकडे कोकणामध्ये एक म्हण आहे बघा की तुला कोर्टात खेचीन. शहाण्याने कोर्टाची पायरी चढवू नये. एवढं लोक काय न्यायालयामध्ये जाण्याला घाबरतात. न्यायालय हे न्यायाचं मंदिर आहे म्हटलं जातं. मग मंदिरामध्ये जाण्यासाठी का भीती वाटावी तर भीती वाटली जाते आपल्याला. अनुभव आहेत लोकांचे 15 वर्ष 10 वर्ष सगळं काय नुकसान होत जातं त्यामुळे लोक न्याय मागायला जात नाहीत दाद मागायला जात नाहीत. ब्लॅक कोट सिंड्रोम झालेला आहे त्यांना असं राष्ट्रपतींनी त्याबद्दल बोललेलं आहे. While the term is symbolic, it underscores a real issue that many people are reluctant to engage in the litigation due to the grueling process which includes endless adjournment, numerous appeal and escalating legal cost. 3 कारणं आपल्याला काय दिसत आहेत विलंब व्हायला. एक प्रचंड वेळा काय केलं जातं स्थगिती दिली जाते. तारीख पे तारीख तारीख पे तारीख तारीख पे तारीख. सनी देओल म्हटला होता दामिनी पिक्चरमध्ये तसं केलं जातं. त्याच्यानंतर खूप वेळा अपील करावी लागते आणि पुढचं म्हणजे त्याची कायदेशीर फी जी आहे ती फीस प्रचंड असते. परवडत नाही. सामान्याच्या आवाक्याच्या बाहेर असतं. अख्खे घराची काय कधी कधी एखादी महत्त्वाची केस असेल तर लढण्यासाठी लोकांची साठवलेली सगळी संपत्ती निघून जाते. असे पण अनुभव आपल्याला आहेत. अ सिग्निफिकंट फॅक्टर contributing to these delays in the Indian judiciary scheduling and case management practice. Effective case management involving clear timeline for filing documents, conducting witness examination, scheduling hearing and limiting adjournment are crucial. आता काय केलं पाहिजे ह्याच्यामध्ये तर एक केस मॅनेजमेंट केलं पाहिजे इफेक्टिवली. क्लिअर टाइमलाईन दिला पाहिजे डॉक्युमेंट फायलिंगसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर विटनेस एक्झामिनेशन साक्षी पुरावे व्यवस्थित वेळेवर तपासले पाहिजेत. सुनावण्या वेळेवर झाल्या पाहिजेत. आणि जे काय स्थगिती दिली जाते ॲडजमेंट दिली जाते वारंवार आता पुढच्या तारखेला भेटू अशा प्रकारचा डिले नाही झाला पाहिजे. सो हे आपल्याला GS2च्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे बघा. आपल्याला माहीत असलं पाहिजे की भारतामध्ये का न्यायालयामध्ये विलंब होतो. सो ह्याचे कारणं आहेत ते. आणि दुसरं म्हणजे त्याच्यावर उपाय काय केला जाऊ शकतो याच्याबद्दल पण आपण चर्चा केली. कोर्ट शेड्यूलिंग अँड केस मॅनेजमेंट हॅव लॉंग बीन challenges within the Indian judiciary, significantly contributing to delays. Mechanisms such as a case flow management rules were introduced for district and high court. म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये आणि हायकोर्टमध्ये असे मेकॅनिझम
सुरू केलेले आहे, त्याचं नाव आहे केस फ्लो मॅनेजमेंट रूल्स. However, despite their introduction in the 2000s, these rules, other initiatives that were aimed at improving schedule, timely case disposal, have not been inconsistently implemented and with limited impact. यांचा काय तेवढा जास्त इम्पॅक्ट पडलेला नाही असं पण आपल्याला दिसून येतं. आता ज्युडिशियल लेवलला काय प्रॉब्लेम आहे, डिस्ट्रिक्टच्या खास करून आपल्याला काय हायकोर्टचे आणि सुप्रीम कोर्टचे माहिती असतात, पण भारतामध्ये कनिष्ठ न्यायालय एक वेगळ्याच प्रकारचे काम करतात. त्यांच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे, याच्याबद्दल बऱ्याच वेळा कोणी काय बोलत नाही. वाईल स्ट्रिक्टर रूल अँड रिजिड टाइमलाइन्स आर ऑफन सजेस्टेड ॲज सोल्युशन, द रिॲलिटी इज मोर कॉम्प्लेक्स. इट इज क्रुशियल टू रिकॉग्नाइज दॅट ऑल पार्टिसिपेंट्स in the judicial system, judge, lawyer, litigant and witness, act with rationality and good intention, though their actions are often influenced by various constraints and incentives. Court scheduling issues are deeply rooted in the complex interplay of these motivation. A holistic approach consider the psychological and behavioral aspect of the all stakeholder. म्हणजे आपल्याकडे काय डिस्ट्रिक्ट जजला बऱ्याच वेळा तो डिस्ट्रिक्ट जज पण असतो आणि सगळे आतमधले जे काही जज असतील समजा त्या जजवर क्लेरिकल स्टाफ असेल त्या स्टाफवर आणि त्याच बाजूला तालुक्याचे जज, ह्या सगळ्यांवर त्याचं आपल्याला एका बाजूने कंट्रोल किंवा सुपरविजन असल्याचं पण दिसतं. त्यामुळे काय होतं की ज्युडिशियल प्रोसेसमध्ये प्रायोरिटाईज करावे लागतात त्यांना केसेस विथ डायरेक्शन फ्रॉम हायर कोर्ट टू डिस्पोज ऑफ दिस. बऱ्याच वेळा हायर कोर्टकडनं डायरेक्शन आलेले असतात, ही दाखल करून घ्या, ह्याची सुनावणी करा, प्रोहिबिशन येतात, सर्श्युररी येतात, अशा अनेक गोष्टी आपल्याला काय दिसतात. व्हाईल सच अ ओव्हरसाइट एम्स टू एन्श्युअर टाइमली जस्टिस, हायर कोर्ट ऑफन इम्पोज डेडलाईन विदाउट फुल्ली कन्सिडरिंग देअर इम्पॅक्ट. आता मग हायकोर्ट कधी कधी काय करतं की स्वतः फक्त केस ऐकतं, कुणीतरी पेटिशन घेऊन गेलेलं असतं आणि मग ऐकतात ते आणि सांगतात कनिष्ठ न्यायालयाला 15 दिवसामध्ये निकाल लावा, 20 दिवसामध्ये निकाल लावा. निकाल म्हणजे त्याला प्रोसिजर असते, सुनावणी घ्यावी लागते, कडा अर्धा तास ऐकला आणि लावून दिला निकाल, असं होऊ शकत नाही. मग त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की यांची जी प्रायोरिटी किंवा रेग्युलर काम आहे, रुटीन काम आहे, ते बाजूला पडतं. मग हायकोर्टने सांगितलेलं, सुप्रीम कोर्टने सांगितलेलं, याचा दबाव आलेला आणि त्याचा दबाव आलेला, अशा लोकांचे केसेसच्या सुनावण्या घेत बसावं लागतं, हे आपल्याला दिसते. ठीक आहे. सो ज्युडिशियल रिव्ह्यूच्या आपलं ज्युडिशियल रिफॉर्मच्या दृष्टीनं आपल्याला एक खूप महत्त्वाचं आर्टिकल दिसतंय. आता रिस्पेक्ट द मॅन्डेट विथ इलेक्शन डन अँड डस्टेड, जे के नाव मस्ट रिटर्न टू स्टेट होल्ड. जम्मू काश्मीरमध्ये काल 90 जागांसाठी इलेक्शन झाल्या बघा. ठीक आहे. नॅशनल कॉन्फरन्सचे ओमर अब्दुल्ला यांना चांगलं बहुमत मिळालेलं आहे, त्यामुळे ओमर अब्दुल्ला आता मुख्यमंत्री सेकंड टाइम होणार. जे के आता हे जे इंडिया अलायन्स आहे त्याला 90 पैकी 53 जागा मिळाल्या, म्हणजे खूप दणदणीत बहुमत मिळालं असं नाही, सगळं काश्मीरमुळे वाचलेले आहेत. दिस should be a boost for the chief designate Omar Abdullah of the NC as he embarks upon the path of fulfilling promise made to the electorate in the Union Territory. India bloc faced many odds in the elections, such as a fragmented party system in the valley with multiple contenders. The challenge by Bharatiya Janata Party, what went on to consolidate its base in Jammu and sought to use the delimitation exercise to manufacture majority support. In a way, electorate possibly disenchanted with the lack of statehood, local representation and normal politics ever since the erstwhile state was bifurcated and its special status diluted. आता तिथले जे स्थानिक लोक आहेत त्यांचा राज्याचा दर्जा गेला, प्लस डिलिमिटेशन अशा प्रकारे झालं, असं ह्यांचं म्हणणं आहे की त्यानुसार भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त फायदा होईल. अशा प्रकारे मतदारसंघाचं डिलिमिटेशन केलं आणि पॉसिबली डिसेंटेड विथ द लॅक ऑफ द लोकल रिप्रेझेंटेशन नाही, त्याचा एक राग त्यांच्या मनामध्ये होता. इन द व्हॅली द इंडिया ब्लॉक वॉज चूजन डिसिसिव्हली ओव्हर रायव्हल्स हू इन्क्लुडेड इंडिपेंडंट फिल्डेड बाय द जमात इस्लामी, नॅशनल कॉन्फरन्स, स्टीडफास्ट मॉडरेशन ऑन काश्मीरी ऑटोनॉमी and rights of the citizen in the erstwhile state, the Congress message of reconciliation. ठीक आहे. सो जे काय काश्मीरी स्वायत्ततेबद्दल असेल, काश्मीरी लोकांच्या हक्काबद्दल असेल, काश्मीरी लोकांच्या हक्काबद्दल आणि काँग्रेसने जे काय रिकन्सिलिएशनची भूमिका घेतली आणि भविष्यामध्ये जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देण्यासाठीचा पाठिंबा जाहीर केला आहे,
याला धरून आपण असं म्हणू शकतो की पाठिंबा काँग्रेसला आणि एनसीला मिळाला. आता व्हॅली विन द रिझर्व्ह सीट फॉर एसटी. ठीक आहे, आता हे पुढचं सगळं राजकीय विश्लेषण आहे, ते आपल्याला बघण्याची गरज नाही, आवश्यकता नाही त्याची काय. फर्स्ट रिस्पॉन्डर इंडिया अँड मालदीव लेट सटल डिप्लोमसी सरप्राज मस्क्युलर पोस्टरिंग. ठीक आहे, आपण म्हणतो ना पैसा सगळं माणसाला शिकवतो. आज मालदीवचे प्रेसिडेंटचा जर तुम्ही भारताशी व्यवहार बघितला मागच्या 6 महिन्यापूर्वी, तर भारताला डोळे दाखवत होते. त्यांच्या कॅबिनेट मिनिस्टर नरेंद्र मोदीजींवर ट्विटरद्वारे टीका करत होते. जोकरपर्यंत त्यांचं म्हणण्यापर्यंत त्यांची हिंमत मंत्रिमंडळातल्या एका सदस्याची गेली. आज तेच मुइज्जू भारतामध्ये आलेत आणि भारताला पैसे मागतायत. पैसा माणसाला सगळं काय करायला लावतो. त्यामुळे मोठ्या मोठ्या लोकांचे अहंकार कशापुढे चकनाचूर होऊन जातात, पैशापुढे चकनाचूर होऊन जातात. तसं मालदीवचं झालेलं आहे. मालदीवला भारत हा पहिला रिस्पॉन्डंट आहे. मोदीजींनी काय केलं, ठीक आहे, आता भारताची नेबरहूड पॉलिसी, फर्स्ट नेबरहूड ही जी पॉलिसी आहे ना आपली, ती आपण ह्याच्यासाठीच राबवलेली आहे की आपल्या बाजूला एक देश आहे. कोण देश आहे तो म्हणजे चायना. चायना आपल्याबरोबरचे असणारे जे काही राष्ट्र आहेत, नेपाळ, भूटान, या राष्ट्रांना भारतापासून तोडायचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपण पहिल्यांदा आपल्या शेजाऱ्यांवर प्राथमिकता देऊन त्यांना आपल्यासोबत ठेवणं गरजेचं आहे, असं हे आपलं धोरण आहे. आणि मग ह्याच्या अंतर्गत आपण मालदीवला सांगितलं की मालदीववर काही संकट आलं, याच्या आधी 1988ला संकट आलं होतं बघा, की प्रभाकरन नावाचा लिट्टेचा नेता होता, तामिळ नेता, लिट्टे संघटना, राजीव गांधीची हत्या करणारा हा नेता, आणि ह्यांनी मालदीववर अटॅक केला मालदीव ताब्यात घेण्यासाठी म्हणून, स्वतःला बेस म्हणून वापरण्यासाठी. तर त्यावेळेस भारताने पहिल्यांदा रिस्पॉन्ड केलं होतं. ऑपरेशन कॅक्टस झालं आणि भारताने मालदीव पुन्हा त्यांच्या तावडीतनं सोडून दिला, स्वतंत्र केला. त्यामुळे आता जे मोदीजी म्हटलेत की फर्स्ट रिस्पॉन्डर असेल, ते आपल्याला एक चांगली गोष्ट दिसते. नियरली अ year after his election, Maldives President Mohammad Muizzu made his first bilateral visit to Delhi, seen as an attempt to mend fences with Delhi. India was not his first bilateral destination, a tradition leaders of friendly neighboring countries observe. आता जनरली काय होतं, भूटान असेल, नेपाळ असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, मालदीव असेल, या देशांमध्ये जर काय झालं ना, नवीन राष्ट्रपती आले किंवा पंतप्रधान आले, तर पहिल्यांदा भारताच्या व्हिजिटवर येऊन जातात. इतर कुठल्याच देशांमध्ये त्यांचं स्टेट व्हिजिट नसतं, पहिल्यांदा भारतात येऊन जातात. आता श्रीलंकेचे अरुणा नायके अध्यक्ष झालेत, त्यांचं पहिलं व्हिजिट भारताचंच होतं. पहिल्यांदा कुठे येऊन गेले, ते भारतामध्येच येऊन गेले. मालदीवला येऊन 1 वर्ष झालं यांना, मोहम्मद मुइज्जूला, मात्र ते भारतामध्ये आले नव्हते. इंडिया आउट कॅम्पेनचा नारा देणारे हे राष्ट्रपती, पहिलं व्हिजिट त्यांचं काय केलं त्यांनी, बाहेरच्या देशामध्ये. मुइज्जू आणि प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी ब्रीफली मीट ॲट समिट इन द UAE डिसेंबर 23 and he attended Mr. Modi's swearing in June. Tension between India and Maldives were originally consequences of Mr. Muizzu's presidential campaign that was built on India Out campaign. Next came a controversy over लक्षद्वीप. आता लक्षद्वीपला आपण आपला भाग आहे, बेट आहे, सुंदर आहे, आम्ही आमचं पर्यटन वाढवण्यासाठी डेव्हलप करू शकतो, प्रमोट करू शकतो. मालदीवच्या मात्र पोटात दुखू लागलं आणि त्याच्यावरनं टीका करायचा प्रयत्न केला. मग सगळ्यांनी मिळून काय, बायकॉट मालदीव कॅम्पेन चालवला. मिस्टर मोइजूज डिसिजन टू ट्रॅव्हल टू टर्की, चायना अँड द UAE बिफोर ही केम टू इंडिया ऑल्सो रँकड. म्हणजे भारताला सोडून चायनाला गेले, UAEला गेले, टर्कीला गेले. जनरली ट्रेडिशन अशी राहिलेली की पहिल्यांदा भारताला भेट देतात, नंतर जातात. सो एक थोडक्यात या रिजनमधला भारत मोठा असल्या कारणाने तसं एक परंपरा आहे. मात्र ह्यांनी तसं न करता बाकीच्या देशांना भेटी गेल्या. सो सगळं गाव फिरून झाल्यावर आता भारतात आलेत. सो हे मालदीव फर्स्ट ही पॉलिसी राबवणार असं त्यांनी सांगितले. क्रिटिक्स इन न्यू दिल्ली ग्रेव कन्सर्न ओव्हर मालेज इकॉनॉमिक इनिशिएटिव्ह अँड डिफेन्स पॅक्ट विथ चायना अमिड द चेंजेस इन रेजिम इन बांगलादेश अँड श्रीलंका. आता बांगलादेशमध्ये पण भारत विरोधी सरकार आपल्याला बघायला मिळतं. श्रीलंकेमध्ये पण बघितलं ना तुम्ही तर डावे सरकार आहे, त्यामुळे ते भारताच्या बाजूनं खूपच आहे असं काही नाही, भारताच्या विरोधात पण नाही. मात्र डावं सरकार असणं थोडंसं चीनशी जवळीक असू शकते.
under some firepower its neighborhood first policy, further fueled by the perceived distancing from Maldives, as Mr. Modi and Mr. Muizu held their first formal bilateral negotiation. Some of the work in the smoothing their path had been done. After India access to the Mr. Muizu's demand that Indian troops stationed in the Maldives since 2012 for aircraft maintenance be replaced by technical person. आता तिथं जे भारताचं सैन्य असायचं मालदीवला, त्यांनी ते काढायला लावलं. टेक्निकल पर्सन ठेवा म्हणे, तुम्ही मिलिटरीचं प्रेझन्स आमच्या इथं ठेवू नका. सो कॉन्स्टंटली म्हणजे अध्यक्षपदाच्या उमेदवारीपासूनच या माणसाने भारताच्या विरोधित नॅरेटिव्ह बिल्डअप करत नेलाय मालदीवमध्ये. त्याच्या जीवावर सत्तेमध्ये पण आले. नंतर हे ॲटिट्यूड तोच ठेवला. 1 वर्ष झाले आणि आत्ता भारताच्या दौऱ्यावर आले. इंडियाज डिसिजन टू एक्सटेंड जवळपास काय 100 मिलियन SBI सबस्क्रिप्शन आपण मालदीवला दिलेले आहेत. ठीक आहे, टू मेक इट्स डेप्ट सर्व्हिस पेमेंट टाइम इट वॉज डेंजर इन डिफॉल्टिंग. मिस्टर मुइजू हॅज ऑल्सो सॉफ्टन हिज रेटोरिक अँड सॅक द मिनिस्टर हू वर क्रिटिकल ऑफ मिस्टर मोदी. त्यांनी ज्या मिनिस्टरनी मंत्र्यांनी मोदीजींवर टीका केली होती जोकर म्हणून, त्याला काय म्हणजे लेडीज होती, काढून टाकण्यात आले. इंडियाज एक्सटेन्शन 400 मिलियन इन सपोर्ट ऑफ इंडियन 300 म्हणजे जवळपास 400 मिलियनचा सपोर्ट केला आहे. 3000 कोटीची आपण करन्सी स्वॅप दिलेली आहे. त्यानंतर मालेज रेकॉर्ड लॉ करन्सी रिझर्व, द जॉईंट अनाउन्समेंट ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट, फ्री ट्रेड ॲग्रीमेंट, आउटलाईन ऑफ विजिट ऑफ स्टेटमेंट ऑफ कॉम्प्रिहेन्सिव्ह अँड मॅरिटाईम सिक्युरिटी. काय काय आपली चर्चा झाली हे माहिती असलं पाहिजे. एक, जॉईंट इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट होणार आहेत. दुसरं, त्यानंतर ट्रेड ॲग्रीमेंट आहे. तिसरं, मॅरिटाईम अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह पार्टनरशिप आहे. हे आपल्याला 3 महत्त्वाच्या गोष्टी दिसत आहेत. चौथं, मुंबई अँड बेंगलुरू, मिस्टर मुइजू मेड अ स्ट्रॉंग केस फॉर द रिटर्न ऑफ इंडियन टुरिस्ट. पूर्वी मागच्या वर्षी जो काही किस्सा झाला त्याच्या आधी जेवढे भारतीय टुरिस्ट मालदीवला जायचे तसंच पुन्हा या असे त्यांना साथ घालावी लागलेले आहे. सो मिस्टर मोदी पुटिन द फर्स्ट रिस्पॉन्डर फॉर द मालदीव इन टाइम्स ऑफ नीड. आम्ही पहिल्यांदा तुम्हाला धावून येऊ गरजेच्या काळात असं मोदीजींनी मालदीवला सांगितलं. आता हे काय तेवढं महत्त्वाचं नाही, मालदीवचंच आहे समजा. मोहम्मद नशीदनं लिहिलेलं आहे, सेक्रेटरी जनरल ऑफ द क्लायमेट. हे तर प्रेसिडेंट होते मालदीवच्या पूर्वी. आता इन्कम ट्रॅक फक्त आपण काय बघूयात, सार बघूया त्याचा. पूर्ण आपल्याला आर्टिकल चर्चा करण्यासाठी थोडासा आज कमी वेळ आहे. द मिडल इन्कम ट्रॅप रेफर्स टू द स्लो डाऊन ऑफ द ग्रोथ ॲज इकॉनॉमीज reach middle income status, with only 34 countries successfully transitioning to high income level in the last 34 years. आता जेव्हा एकदा इन्कम मिडल लेवलला जातो त्याच्यानंतर ग्रोथ होत नाही, ते स्टॅग्नंट होतो. अशा प्रकारचं काय ऑब्झर्वेशन आहे. मागच्या 34 वर्षामध्ये फक्त 34 देश हे काय वरती गेलेले आहेत, हाय इन्कम लेवलला जाऊन पोहोचलेले आहेत. बाकीचे सगळे आपल्याला त्या ठिकाणी स्टॅग्नंट झाल्याचं दिसतंच. Breaking the middle income trap requires policy focus on investment, global technology and fostering domestic innovation. त्याच्यासाठी काय इन्व्हेस्टमेंट वाढवली पाहिजे, टेक्नॉलॉजी वाढवली पाहिजे, इनोव्हेशन केलं पाहिजे, स्टेट पॉलिसी चांगल्या असल्या पाहिजेत, तरच तुम्ही मिडल टू हायर लेवलला जाऊ शकता. इंडियाज चॅलेंज इज टू फॉस्टर ग्रोथ थ्रू स्ट्रॅटेजिक स्टेट इंटरव्हेन्शन while preserving democratic principle and ensuring inclusion पार्टिसिपेशन इन द ग्रोथ प्रोसेस. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात येतात. ठीक आहे, आता हे ओपन सेफ्ली पॉलिसी काय आपण त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा करूयात. बघा, आता ओपन सेफ्ली इज अ प्लॅटफॉर्म क्रिएटेड बाय बेन गोल्डकर अँड हिज टीम ॲट द युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्ड. इट एनेबल्स द पब्लिकेशन ऑफ स्टडीज इन्व्हॉल्विंग डाटा फ्रॉम 2000 जवळपास 2-3 कोटी पेशंटचा डाटा पण काय करू शकतो आपण, पब्लिश करू शकतो. फॅसिलिटिंग इम्पॉर्टंट हेल्थ रिसर्च व्हाईल अपहोल्डिंग प्रायव्हसी स्टँडर्ड. आणि हा डाटा अशा प्रकारे पब्लिश केला जाईल की ह्याच्यामुळे एका बाजूला प्रायव्हसीचं पण व्हायोलेशन होणार नाही, कारण प्रायव्हसी खूप महत्त्वाची मित्रांनो. प्रायव्हसी व्हायोलेट केल्यानंतर किंवा वाटल्यानंतर लोक रिस्पॉन्ड नीट करत नाहीत. त्यामुळे हे जे ओपन सेफ्ली आहे त्यांनी ती पण काळजी घेतली, प्रायव्हसी व्हायोलेट होणार नाही. आणि त्याच बाजूला आपल्याला जे काही हेल्थमध्ये वेगवेगळे रिसर्च करावे लागतील त्यांच्यासाठी डेटा पण अवेलेबल राहील असे पण काळजी त्याच्यामध्ये घेतली. ओपन सेफ्ली सर्व्स ॲज अ पायोनियरिंग मॉडेल फॉर बॅलन्सिंग हेल्थ डाटा ॲक्सेस
अँड पेशंट प्रायव्हसी इन मेडिकल रिसर्च. ते पण आपल्याला लक्षात येते की मेडिकल रिसर्चमध्ये डाटा ॲक्सेस देण्यात येईल, पण त्याचबरोबर काय पेशंट प्रायव्हसी पण राखण्यात येईल. या गोष्टींबद्दल काळजी घेतलेली आहे. आता झेनोफायर्स अपटानी रिसेंटली सीन इन न्यूज बिलॉंग्स टू व्हिच स्पेसीज. आपण जे काय नवीन इनिशिएटिव्ह चालू केला होता, मध्ये काही दिवस थोडासा त्याला अडथळा आला की आपल्याला रोज किमान 10 MCQ डिस्कस करायचे. फक्त आपण वाचलं, तुम्ही ऐकलं, डिस्कस केलं एवढंच नाही, तर त्याच्यावर सराव पण झाला पाहिजे ना, बरोबर आहे. मुख्य परीक्षेचे क्वेश्चन पण आपण घेत असतो. सो हा सराव होण्यासाठी म्हणून तुमच्यासाठी हे आपण काय पुन्हा कंटिन्यू करत आहोत. झेनोफायर्स अपटानी रिसेंटली सीन इन न्यूज बिलॉंग्स टू व्हिच स्पेसीज. कोणत्या स्पेसीजशी संबंधित आहे झेनोफायर्स अपटानी, अशा प्रकारचा हा प्रश्न विचारलेला आहे. तो कोणत्या स्पेसीजशी संबंधित आहे? फ्रॉग या स्पेसीजशी संबंधित आहे. ठीक आहे. आता भारत बिल पेमेंट सर्व्हिस, लक्षात ठेवायचं ही BBPS भारत बिल पेमेंट सर्व्हिस. अशा प्रकारचा प्रश्न UPSCनं पण ह्याच्या आधी विचारलेला आहे. फायनान्शियल इन्क्लुजनवर विचारला आहे. NPCI जे काय रुपे कार्ड आहे ते कोण चालवतं, भीम ॲप कोण चालवतं, असा पण प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. सो आपल्याला माहिती पाहिजे रुपे कार्ड NPCI चालवते. तसंच प्रश्न येऊ शकतो, भारत बिल पेमेंट सिस्टीम रिसेंटली मेन्शन इन द न्यूज इज अ पेमेंट चॅनल सिस्टीम कन्सेप्च्युलाइज्ड बाय व्हिच इन्स्टिट्यूशन. कुणी कन्सेप्च्युलाइज केलेली आहे? मग आपल्याला ऑप्शनमध्ये RBI दिसतंय, नाबार्ड दिसतंय, SBI दिसतंय आणि सेबी दिसतंय. आपल्याला माहिती असलं पाहिजे कुणी आणलेली आहे ही सिस्टीम. तर ही सिस्टीम RBIने आणलं आहे. बघा, आता प्रश्न विचारताना फिरवून पण कसा विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय विचारला जाऊ शकतो की भारत बिल पेमेंट सिस्टीम व्हिच इज रिसेंटली लॉन्च्ड बाय RBI इज व्हॉट. म्हणजे काय आहे ती नेमकं? तर इज अ पेमेंट चॅनल सिस्टीम. काय आहे ती? पेमेंट चॅनल सिस्टीम आहे. हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे. पुढे, रात पाणी वाईल्ड लाईफ सँच्युरी रिसेंटली सीन इन न्यूज इज लोकेटेड इन व्हिच स्टेट. चला बरं सांगा पटकन. रात पाणी नावाची जी काय हे आहे वाईल्ड लाईफ सँच्युरी, ती कोणत्या राज्यामध्ये आहे? पटकन उत्तर द्या. चला आठवा पटकन. आपण मागे डिस्कस केलेली आहे, एकदा माहीत असलं पाहिजे. सांगा कोणत्या राज्यामध्ये? तर मध्य प्रदेशमध्ये. चर्चेमध्ये असणाऱ्या आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मागं आपण आसाममधल्या, ठीक आहे, आसाममधल्या ह्याचं ओरांग नाव होतं, त्याचं राजीव गांधी नाव होतं, त्याचं नाव बदललं आता. त्याच्याबद्दल डिस्कस केलं होतं आपण. ठीक आहे. सो वाईल्ड लाईफ सँच्युरी माहिती असणं गरजेचं आहे. व्हिच कंट्री विल होस्ट द इनॉग्रल ऑलिम्पिक एस्कॉर्ट गेम 2025. कोणत्या देशामध्ये आता हे ऑलिम्पिक गेम होणार आहेत त्याच्याबद्दल प्रश्न विचारला आहे. काय उत्तर आहे त्याचं? UAE. ठीक आहे. UAE खूप महत्त्वाचं कंट्री. रिसेंटली उत्तर प्रदेश गव्हर्नमेंट हॅज इनॉग्रेटेड द काकोरी ट्रेन ॲक्शन सेंटेनरी फेस्टिवल इन व्हिच सिटी. तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, आपण ज्यावेळेस इतिहासाचा अभ्यास करतो, इतिहासाच्या अभ्यासामध्ये आपल्याला काकोरी ट्रेन अटॅक किंवा काकोरी रॉबरी असं पण म्हटलं जातं त्याला. कधी झालेलं? ही 9 ऑगस्ट 1925ला झालेली आहे. रामप्रसाद बिस्मिल, रोशनलाल, राजेंद्र लाहिरी आणि आपले अशफाक उल्ला खान, अशा 4 जणांना ह्याच्यामध्ये काय झालेली? फाशीची शिक्षा झालेली. 10 जण सामील होते, त्यातले 9 जण पकडले गेले. फक्त चंद्रशेखर आझाद कधीच पकडले गेले नाहीत. म्हणजे ते 9 जण ज्यावेळेस पकडले त्यावेळेस प्रताप नावाचं वृत्तपत्र होतं गणेश शंकर विद्यार्थीचं, UPमध्ये खूप फेमस माणूस. गणेश शंकर विद्यार्थी पण फेमस आणि प्रताप पण फेमस.
तर गणेश शंकर विद्यार्थींनी त्यांच्या प्रताप वृत्तपत्रामध्ये भारत के 9 रत्न गिरफ्तार, भारत के 9 रत्न गिरफ्तार अशा प्रकारची हेडलाईन दिली होती. सगळ्या भारतीयांनी प्रचंड सपोर्ट केलेला. सेंट्रल असेंब्लीमध्ये भारताच्या ठराव पास केला बाकायदा स्वराज्य पक्षाने, बॅरिस्टर जिनांच्या मुस्लिम लीगनी, लिबरल फेडरेशन सर्वांनी पाठिंबा दिला की यांची जी फाशीची शिक्षा आहे ती फाशीची शिक्षा तुम्ही जन्मठेपेमध्ये तरी कन्वर्ट करा. मात्र व्हाईसरॉयने ऐकलं नाही, यांना फासावर देण्यात आलं. 4 भारत माता के सपूत आपल्याला त्या दिवशी फासावर गेल्याचं दिसतंय. आता काकोरी ट्रेन हल्ला हा एका प्रकारे साम्राज्यवादाविरुद्धचा जो लढा होता भारताचा, ब्रिटिशांविरुद्धचा लढा, त्या लढ्याचं एक प्रतीक म्हणून त्याचा वापर नंतर पुढे झाला. आपल्याला भगतसिंग आणि त्यांना पण या कामातून प्रेरणा भेटल्याची दिसते. खरं तर ह्या काकोरी कट खटल्याने याचे सारे हिंदुस्थान रिपब्लिकन आर्मी यांची पहिली पिढी जी होती ना नेत्याची, ती सगळी पहिली पिढी गायब झाली होती. चंद्रशेखर आझाद सोडलं तर कोणीच वाचलं नाहीत किंवा कोणीही ज्याला आपण काय म्हणू शकतो ॲक्टिव्ह राहिले नाही, जेलमध्ये गेले. काहींना काळ्या पाण्याची शिक्षा झाली, काहींना कमी वर्षाची शिक्षा झाली, काहींना या चौघांना फाशी दिली. त्याचा फटका नंतर बसला, पण भगतसिंग आल्यानंतर काय आपल्याला त्या ठिकाणी रिकव्हरी झाली याच्या साऱ्याची आणि लवकर ट्रॅकवर आले असं पण आपल्याला दिसतं. ठीक आहे. रिसेंटली हू हॅज बीन अपॉइंटेड ॲज इंडियन अँबॅसेडर टू द युनायटेड स्टेट. युनायटेड स्टेटला, अमेरिकेला भारताचे प्रतिनिधी म्हणून कोण गेलेला आहे असा प्रश्न विचारला आहे. विजय मोहन क्वाट्रा. आता ह्याचं उत्तर लखनौ बरं का, कारण लखनौ ते शहाजहानाबाद याच्यामधली काकोरी नावाचं स्टेशन आहे. त्याचं उत्तर काय, विनय मोहन क्वात्रा हे याचं उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. आता लॉंग रेंज ग्लाइड बॉम्ब गौरव. आता लक्षात ठेवायचं ना, आयोग प्रश्न विचारताना असं पण विचारू शकतो, व्हॉट इज गौरव विच वॉज इन रिसेंटली न्यूज. म्हणजे गौरव जे सध्या न्यूजमध्ये होते ते काय, तर गौरव इज अ लॉंग रेंज ग्लाइड बॉम्ब. कोणी डेव्हलप केला आहे, DRDO. संरक्षणाचं सगळं कोण डेव्हलप करणार आहे, DRDO करणार आहे ना. 1958ला स्थापना झाली DRDOची, तेच डेव्हलप करणार आहेत लॉंग रेंज ग्लाइड बॉम्ब. ठीक आहे. अग्नि 4 मिसाईल रिसेंटली सीन इन द न्यूज इज डेव्हलप बाय व्हिच ऑर्गनायझेशन. अगेन कोण करतं असं डेव्हलपमेंट, जे काय आपल्याला डिफेन्समधलं प्रोडक्शन आहे, त्याच्यातलं रिसर्च आहे, इनोव्हेशन आहे, सगळे कामं करण्यासाठी DRDOची 1958ला स्थापना झालेली. कधी, 58ला. का सांगितलं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. इस्रोचे कधी झाले, 15 ऑगस्ट 1969ला स्थापना झाली. DRDOची 1958ला झाली. आणि आपल्याला GS4 मध्ये 2020ला राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेला असा प्रश्न विचारलेला आहे. Recently, the Maharashtra government announced the establishment of tribal university in which district? ट्रायबल युनिव्हर्सिटीची अनाउन्समेंट कुठं झाली, नाशिकला. राज्यपालांनी सांगितलं की नाशिकला आम्ही आदिवासी विद्यापीठ स्थापन करणार आहोत. याच्या आधी आदिवासी विद्यापीठ मध्य प्रदेशमध्ये इंदिरा गांधी गोंडवाना आदिवासी विद्यापीठ नाव आहे त्याचं. काय नाव आहे, इंदिरा गांधी गोंडवाना आदिवासी विद्यापीठ. कुठे आहे, मध्य प्रदेशमध्ये. अमरकंटक माहिती आहे तुम्हाला, मध्य प्रदेशमध्ये अमरकंटकला हे विद्यापीठ आपल्याला दिसतंय. सेम त्याच धर्तीवर हे विद्यापीठ स्थापन होणार आहे महाराष्ट्रामध्ये, नाशिकला. ॲज पर रिसेंट डाटा व्हिच स्टेट लीड्स द कंट्री इन इन्स्टॉल कॅपॅसिटी फॉर रूफटॉप सोलर पॉवर अंडर PM सूर्य घर मुफ्त बिजली योजना. घरचा सगळ्याचा काय विजेचा वापर आहे तो सौर ऊर्जेवर व्हावा आणि प्लस तुम्हाला पैसे पण मिळावेत. ॲडिशनली वीज तयार झाली तर तुम्ही काय करू शकता, कमर्शियली विकू पण शकता. ह्याच्यासाठी PM सूर्य घर मुफ्त बिजली योजना सुरू करण्यात आली. आणि कोण आघाडीवर आहे ह्याच्यामध्ये असा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर ऑफकोर्स कोण आघाडीवर असणार आहे, साहेबांचं गुजरात ह्याच्यामध्ये आघाडीवर आहे. ठीक आहे, गुजरात राज्य 1 नंबरला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आज आपण एवढंच बघितलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या काही न्यूज आणि 10 MCQ आपण डिस्कस केले. उद्या पुन्हा जास्त MCQ सहित आपण येऊयात. ठीक आहे. सो आजच्या पुरतं धन्यवाद.